नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही म्हणजे कोकणातील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये म्हणजे मे महिन्यापर्यंत जे रानमेवा होतात त्याची म्हणजे एक रानमेवा आहे तो असा म्हणजे मे महिन्यापर्यंत असतो, त्याची तुम्हाला व्हिडिओ दाखवणार तो म्हणजे तुम्ही आम्ही तिथे गेल्यावर तुम्हाला ते कोणता रानमेवा आहे तो त्याचं नाव आम्ही सर्व सांगणार आहोत तुम्हाला। तर मित्रांनो, आम्ही ह्या कातलावर म्हणजे आलेलो आमच्या इकडं, तर इकडं तो रानमेवा आहे पण तो कच्ची आहे थोडी। तर आमच्या गावाच्या वरती म्हणजे गडग्यावर तिथे तो रानमेवा हा बोलतोय की तिथे पिकलेले आहेत रानमेवा, म्हणजे ते पिकलेच नसणार रे, तर तिथे पिकलेली आहेत ती फळं, त्याच्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत। तर तिकडे आम्ही तुम्हाला व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत दाखवू। तर चला मित्रांनो, सगळे कॅमेरामॅन उठा। बरोबर बोला। तिकडे कातला माहिती होतं 2-3, आता इकडे भरपूर असते तुला माहिती आहे। बिया बिया फुटू नको नाही तर किंवा कशी मीटिंग घेतली तुझी बाकी तुला लावते, मी नाव सांगितलं तुझा नंबर तुम्हाला देतो।
तोडून घेऊन ये. पडलास तर काढणार ना तुला काढून कर्दीतून. ए रुक जा, फांद हलवू नको. थांब ना, इथे पिकलेली आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथं थोडी थोडी पिकलेली पण आहेत. ए थांब ना, इथं फांद धरून ठेव ना, अशी दाखवू दे तर. हलवा हलव करतोय पानसडगिरी. मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे बघा, इथे थोडी थोडी पिकलेली पण आहे. तयारच आहे तिथे, पिकलेली आहेतच नाही. फसवला ना आपल्याला बारक्याने. इथे झाडा तर भरपूर आहेत पण काय आता चिखला झालेलीच नाही त्यांच्यावर जास्त पिकलेली. कच्ची फसव्याच आहे तो आधी. तर आपण विश्वास ठेवला, जाऊ दे आता. आपला विश्वासघात केला ना त्यांनी. तू खाली उतर, दाखवतो तुला मग व्हिडिओ बंद झाली की. चड्डी काढून हातात दे तुझी. आमच्या बारक्या वर जरा चढला, त्याला दाखवू दे जरा. बोरीवर पण हात चढलेला ना रे. बोर टिपे आहे. बोरो टिप्या पहिल्या व्हिडिओतला माकड आहे तो आमचा. बोर टिपे तोड, हिला पूर्ण तोड. त्याचा चेहरा काही इकडून दिसत नाही. दुसऱ्या तोड, खालतून जायला लागेल मला. बाजूला बाजूला. ओ चेहरा तरी दाखवा दादा. नाही तर कांदी तुटलेली. माझ्यासारखाच आहेस, गोरा नाही दिसणार तू. चेहरा दाखव. एक माकड आता लय होता, वर चढवल्या आता काय माहित नाही भेटतात का. अशी तोड. तो खाली आण. एवढ्या तशी नाही, धर आणि तोड. अरे तशी तुटणार आहे. हे तसं मी पुढचीवर आहे रे, पुढच्या चिखलीवर. य मला काढू दे. तू इथे धर राहिली, स्टँड धरायली. माझा हात दुखला. तर मित्र मी आता पुढच्या चिखलीवर जात आहे. बघतो तुझ्या तरी भेटली तर. कोण एकटाच नाही, तू पण ये. मित्रांनो तुम्ही पाहू शकता त्या साईडला आमचा सगळं माल पेटलेला. बोरीचा माल. हा तुमचीच जमीन आहे, तिकडे काजू चिंच जडलं. बरा झाला, लय बिया होत्या. हमारे जमीन में नहीं गया हो हमारे जमीन में नहीं गया तो किसकी जमीन में गया फिर. दूसरे की जमीन में किसने लगाया था फिर. कांदा तू नहीं लगाया था ना. इथं पण आहे ना रे, तोडलं का काय तिला. हा रे, हा ती तोडलं. तर मित्रांनो आम्ही दुसऱ्या साईडवर बघतो भेटतात काय चिखला. तर मित्रांनो तुमच्या इकडे ह्या फळाला काय बोलतात, म्हणजे या रानमेव्याला तुमच्या भाषेत, म्हणजे कोकणी, कमेंट करून आम्हाला सांगा. तर बघता इकडं आहेत काय. अरे बाबा चढवताना नाही वरती. धर इकडे, धर धर धर. माका वर चढू दे पहिला. जरा रस्ता करू दे तिला वरती यायला. मित्रांनो ह्या साईडून काय
येत आहे बघू शकता तुम्ही. लाल डब्बा गेलेला आहे खटारा. तीनची गाडी आता खाली जाईल ती आमच्या गावातून. हे माकडा उतार खाली चल. बस झाली. आणि हे बघा माकाड बोरा टिप्या अजून दुसरा केलटा. मागचा दे. आणि हा केलटा खाली. उतर उतर बाबा उतर. उतर तुम्ही सर्व घेता चिखला आणलेली. पुढे आहेत पुढं. तर मित्रांनो पुढं आहेत वाटतं चिखली व एका चिखला तिथं जाता होता आम्ही. हे उतार खाली. ये रे लवकर. माप आहेत काय रे. दाखव रे कशी आहेत. असतात ते रे कालीच असतात. मला वाटलं हे पांढरी पांढरी बघा जरा. यायला पांढरी वाटते भेटली वाटतं. पांढरी आहेत ना रे. काली आहेत रे. मला वाटलं पांढरी पण असतं. ए बॉटल पाहिजे कोणाला? ही बघ तयार आहेत. फसवली विजाव पण कुठं माती आहेत. आडवं किती आतमध्ये. अरे कच्ची आहेत रे बाबा. ही काय ही सर्व कच्चीच आहेत. भेटली आम्ही काय. तुम्हाला काय खादवडी आहे तुम्ही नाही. हा बघ. केलटा उतरला तर खाली जात बघ. खालून जात आहे. खाली आहेत काय रे. तर खालून जा. इकडून काढतेस. बाटल्या कोणी फोडल्या. तू फोडल्यास ना. दारू पिया तुझे तर वाटतं इकडं. अरे ती बघ गेली खाली. काय तर आता बोलायचं आमचा मित्र रस्ता पण खराब आहे. जायला पण भेटत नाही इथून. कॅमेरामॅन थकला ना. हालून तर काय दिसत नाही. सर्व वरती आहेत रस्त्याची ती धूल उडलेली. दालीतून शिरता खालून खालून जा शिर. इथून खालून बघ भेटली तर काढायला. दाखव तू आणलीस किती दाखव आधी वरतून. दाखव पहिली दाखव किती आणलीस. दाखव फसवलीस ना तू. काय नाही आणलीस मग कशाला वर चढलेला. माती काय एवढा टाइम काढत होतात. संपवली सर्व वाटतं खाऊन होती माकडा. माकड कुठला समजतं का नाही. ते व्हिडिओ मध्ये दाखवायला काहीच नाही. फसवलीच आम्हाला इकडे. धोका दिला ना मित्रांनो ह्याने आम्हाला. आता काय बोलायचं. तो पण दादासला धोका दिलास तू. वाटला नव्हता. हा एक घोड दिसल्या वाटते याला. बघूया दाखवल्यानंतर तुम्हाला एकदम पिकलेल्यांची. तर मित्रांनो तुम्हाला सर्व दाखवायपुरती काय आहे तर ते आमच्याकडे आता कच्चीच आहे. कच्च्यांच्याच घोडी आहे सर्व. पिकलेल्यांच्या काय घोडी आहेतच नाही. एक कुठं पिकलेलाच आहे. कातलाव बरी होती रे. तिथं जास्त तरी होती तिकडे पुढं. त्या साईडला आपण शोधली असती तर भेटली असती पुढं. तिथली आणि सकाळी खाल्ला ना गेलेला तो हरामी आहे एक नंबरचा. हा आलेला तिकडं पाणी चालू करा तेव्हा. परत मित्रांनो आमचा माकड वर चढलाय. बघू किती काढता येतो. तिकडून तर काय फसवला ना आम्हाला. तिथून पण काय काढला नाही. काढली बरे तुम्ही. आण लवकर सौरभ खाली लवकर. मला पाहिजेत.
मला बाबा वरच येऊ द्या ते तिथे. कुणी बिअरची बॉटल फोडली ते समजत नाही. पांडू पाहिजे ना. त्यात डोक्यात घातली असती. तू तिकडून वरून वरून काढतास, आता मी इकडून काढतो. ही बघ, ही आपल्या पायाची चिकला आणि आपण शोधताव काय माती आहे पिकलेली, एक एक कुठे दिसतायत. गदड्या शोधली. मग आता ढकलली माझ्या ना. ओय नाल्याला चौदा भावात देतात ना. फक्त ऊ करायचा, लासून बघ काय मस्त बोलतोय. माहिती आहे येळा येळा नाही दुसरा पण घालते. अटा अटा टाळा हा बघ तुझ्या पुढ्यातला काढ. असं असं बोलतोस काय तू? काढ मला बोलतोस. तयार आहे तो पण. पाहिजे असला तर काढ. तुला जमा केली आज. पुढं तू जमा लय केलीस वाटतं वरती. आता खाली होता. म्हणून तर व्हिडिओ काढायला घेतलीच नाही. स्टँड पण पकडलाच नाही. मी पकडला तो. आमचा खराब एकदम हायवे रस्ता खराब नाही, हायवे रस्ता एकदम. तो कधी बनणार आहे काय माहित नाही. वर्ष झालं. 120च्या स्पीडनी गाडी चालणार. वीसच्या उद्या समजून जातो. त्याचे व्हिडिओ येत लवकरच. तुम्ही जात राहा. ए उतरा महाराज. मी उतराव. ओ महाराज उतरा. तुम्ही लय काढले दिसता ती बघा हातात. हो महाराज खाली उतरा, दिसताय बघ खाताय बघा. हे चौथा. हो महाराज जरा मला पण द्या हो. थोबाड बघ कसब्याचा. नाही महाराजात काय कीर्तन म्हणलं ना, तिथून पळून उठून जाशील. एवढा चांगला कीर्तन. गपच राहिलात मग. चला या खाली. याला बांधून ठेवू इथं. तर मित्रांनो आता आम्हाला एवढीच चिखला भेटलेली आहेत. यानं फसवला म्हणून आम्हाला एवढीच भेटली. पाहू शकता तुम्ही काली पूर्ण हिरवी. फसवणाऱ्यानेच काढलं नाही, देणार नाही त्याला आम्ही. आता आम्हीच खाणार आहोत. पाहू शकता तुम्ही कसे असतात ते काली. आणि मित्रांनो तुम्हाला तुमच्या गावाकडे ह्या म्हणजे या फळाला म्हणजे काय रानमेव्याला काय बोलतात, म्हणजे त्याच्याकडे त्याचं नाव काय आहे ते तुम्ही सांगा कमेंट करून. आमच्याकडे चिखला बोलतात, तुम्हाला माहितीच असेल आता सांगितलं. तुला नकोच ना रे, देणार पण नाही. तर मित्रांनो आता आम्ही व्हिडिओ इथं थांबवतो. तर तुम्हाला व्हिडिओ आमची आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो ज्या पहिल्या 2 व्हिडिओ टाकलेले आहेत त्यावरती आय बटनमध्ये दिलेलेच आहेत. तर त्या तिथे जाऊन तुम्ही लिंक ओपन करून तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आता दुसऱ्या परत एक व्हिडिओमध्ये आपण परत भेटू अशाच. टाटा बाय बाय.